नकाशामध्ये मुंबई ते दिल्ली हे अंतर पट्टीचा उपयोग न करता सरळ अंतर हवं आहे आपल्याला, तिरकस. कसे काढाल? वितीने मोजू शकतो. या पाठाचे उद्दिष्ट प्रतलातील कोणत्याही दोन बिंदूंमधील अंतर कसे काढायचे याचे सूत्र समजून घेणे हे आहे. या पाठात आम्ही नकाशाचा उपयोग करतोय आणि नकाशातील दोन शहरांमधील अंतर पट्टीचा उपयोग न करता कसे काढता येईल या प्रश्नाच्या आधारे सूत्र शोधतोय व त्याचे उपयोजन करतोय. हे प्रमाण बरोबर आहे? कारण प्रत्येकाचा हात वेगवेगळा असू शकतो. अजून वेगळ्या पद्धतीने कसं मोजता येईल? रस्त्याच्या किलोमीटर. पण मी आधीच काय सांगितलंय की तिरकं अंतर सरळ रेषेत हवाई मार्गाने मोजू शकतो. मला फक्त इथे या दोन बिंदूंमधलं अंतर हवं. इथे आलेखाच्या साहाय्याने आपण काढू शकतो. आलेखाच्या साहाय्याने कसं अंतर काढणार ते सांगतो. एक्स रेषा वरती वाय अक्ष. म्हणजे तुला असं म्हणायचं आहे, बरोबर आहे? इथे आता आलेखाचा उपयोग आपल्याला करता येईल आणि त्या दोन बिंदूंमधील अंतर काढता येईल असं तिचं म्हणणं आहे. त्यासाठी आता मी तुम्हाला हे पेपर देते. सुरुवातीला मी विद्यार्थ्यांच्या प्रत्येक जोडीला नकाशावरतीच आलेख आहे असा पेपर दिला आणि आलेखाच्या साहाय्याने दोन शहरांना जोडणाऱ्या तिरक्या रेषाखंडाची लांबी कशी काढता येईल याबाबत विचार करायला सांगितले आणि त्यांच्या वेगवेगळ्या उत्तरांवरती चर्चा केली. काम करूया, एक दोन करणं आहेत ना, इथे एक आर हे काढूया, इथे पण एक काढूया, मग इथे एक पॉईंट मिळेल आपल्याला. हां, आणि मग ते जॉईन करूया, मग आपल्याला एक त्रिकोण भेटेल. करूया करूया. याला आपण बी नाव देऊया आणि याला एम आणि डी. पायथागोरसच्या सूत्रानुसार एम डीचं माप आपण काढू शकतो. मग आपल्याला मुंबई ते दिल्लीचं माप पण मिळेल. सगळ्यांनी आकृत्या काढल्या? मगाशी तू म्हणालीस आलेखाचा उपयोग करू. इथे आलेखाचा उपयोग कसा करता येईल सांग. तुझी आकृती घेऊन बघा, मी आकृती कशी काढली. हां, तुझ्या आकृतीप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला इथे हे, बरोबर? काय काढलं आहेस? समलंब चौकोन. ठीक आहे. अजून एक तुझी आकृती बघू. काय तयार केलीस आकृती तुझ्या आकृतीमधली बघू. आलेख पेपर आहे त्याच्यामुळे ना डॅश आहे ना, जर अजून पुढे घेऊन गेल्यावर आहे ना, तिकडे आपल्याला एक पॉईंट होतो. डॅश आणि हा पॉईंट जॉईन केल्यावर आहे ना, आणि एम आणि हा पॉईंट जॉईन केल्यावर आहे ना, आपल्याला एम आणि एस याचं माप मिळतं. म्हणजे हा त्रिकोण कुठला तयार केलास तू? बघा, यांनी काटकोन त्रिकोण तयार केला. बघा, आता इथे वेगवेगळ्या आकृत्या आपल्याला मिळाल्या आहेत आणि प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने अंतर काढायचा प्रयत्न केला आहे. पण आता यापैकी कोणती आकृती बरोबर आहे असं तुला वाटतं? चौथी आकृती बरोबर आहे असं वाटतं. का असं बरोबर वाटतं तुला? डायरेक्टली आपण काढू शकतो एम डीचं माप. डायरेक्टली काढू शकतो. एम एसचं माप आपल्याला आलेखावरून मिळू शकतं. एम एसचं माप 3 येणार जर एमला लंब काढला आणि एसला लंब काढला तर, आणि जर डीला लंब काढला आणि एसला लंब काढला तर मग डी एसचं माप पण भेटेल. आणि मग एम डीचं माप पायथागोरसच्या सूत्रानुसार आपण काढू शकतो. पायथागोरसच्या सूत्रानुसार काढू शकतो. तसं या इतर आकृत्यांमध्ये तुला कोणतंही प्रमेय वापरता येत नाही का? त्यात या आकृत्या चूक का मग? मॅडम, तिसऱ्या आकृतीमध्ये पण तसंच पायथागोरसचा वापर करून पण आपण काढू शकतो. बरोबर आहे. अजून कोणाला सांगता येईल? मग आता ही दुसरी आकृती ही पण चुकीची आहे असं किती लोकांना वाटतं? कोणाला वाटतं ही आकृती चुकीची आहे? सांग. दुसऱ्या आकृतीत नेमकं तिने त्रिकोणच काढला नाही. आपल्याला पायथागोरसचं सूत्र वापरून काढू शकत होतो, पण त्याच्यामध्ये तिने त्रिकोणच काढला नाही. तू काढली आहे ना आकृती ती? हां, हिरा. ह्या आकृतीमध्ये हे जे रेषाखंड तू काढलेस ते काय कशासाठी काढले? दिल्ली लांब आणि मुंबई दोघांचं काढायचं आहे ना, त्यामुळे मी डीचा आणि एमचा असं स्तंभालेख काढ. स्तंभालेखाचा उपयोग कसा करता येईल इथे? मोठ्या संख्येतून लहान संख्या नाही वजा करू शकत. आणि मग स्तंभालेखामध्ये कोणती संख्या वजा करणार? वाय अक्षावर आहे ना ती संख्या घेऊन आणि एमची जी संख्या आहे ना ती दोघी वजा करू. किती बरोबर वाटते का? का बरोबर नाही वाटत? ते पायथागोरसचं प्रमेय सुद्धा वापरता येणार नाही. म्हणजे तुम्हाला आता
ह्या दोन आकृत्यांमध्ये पायथागोरसचं प्रमेय सहजासहजी वापरता येतंय आणि अंतर काढता येते. तर त्यात पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग कसा करता येईल? कर्णाचा वर्ग बरोबर हां पहिल्या बाजूचा वर्ग हां अधिक हां दुसऱ्या बाजूचा वर्ग. बरोबर. म्हणजे आपल्या इथे आपण एम, मुंबईसाठी एम, दिल्लीसाठी डी घेतलाय. हा बिंदू एस मानला, म्हणून काटकोन त्रिकोण MSD मध्ये याच्यामध्ये आता पायथागोरसचं प्रमेय सांग. DM वर्ग DM वर्ग बरोबर DS वर्ग अधिक MS वर्ग. पण यामध्ये आपल्याला DS आणि MS याच्या लांबी दिलेल्या नाही. याच्या लांबी कशा काढता येईल? डी एसचे माप काढण्यासाठी आपण वाय अक्षावर लंब काढू शकतो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथे लंब काढायचे हां. बरोबर. हां, म्हणजे कुठून लंब काढायचं आहे? पहिला D पासून आणि M पासून. हे DS अंतर कसं काढतो? इथे दाखव. हां डी बरोबर 15 येते आणि एस बरोबर 8 येते, म्हणून ते 15 आणि 8 यांची वजन. पण इथे D बरोबर 15 आणि S बरोबर 8 असं तू घेतलंस. पण इथे D बरोबर 7 पण आहे, ते का नाही घेतलं? पण आधी मी वाय अक्षावर लंब काढतो. का? सांग. DS हा वाय अक्षाला समांतर आहे म्हणून. बरोबर, कारण DS हा Y अक्षाला समांतर आहे म्हणून आपण तिथून लंब काढलेले आहे. बरोबर, म्हणजेच लंब काढल्यानंतर तुला काय मिळाले? 2 बिंदू मिळाले, 15 आणि 8. DS बरोबर 15 वजा 8 अशी लांबी त्याला काढायची. पण ते दोन्ही Y अक्षावरचेच बिंदू आहेत म्हणून त्याला आपल्याला नाव द्यायला लागेल. मग त्याला काय म्हणूया आपण? 15ला Y1 आणि 8ला Y2. ठीक आहे. 15ला Y2 म्हणलं तरी पण चालेल. का? ती नंतर येते ना संख्या. म्हणजे संख्या रेषेवरती अंतर काढताना आपण काय करतो? मोठ्या संख्येमधून छोट्या संख्येला वजा करतो. बरोबर, मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. म्हणून आपण काय केलं? त्यांनी सांगितलं परत, मोठ्याला Y2 म्हणू आपण आणि छोट्याला Y1. आता तू आणखीन सांगत होतास कुठलं अंतर काढलंयस? MS. हां, त्याला काय करणार आता? MS हे वाय अक्षावर जे लंब काढू. एमचे लंब 4 वरती येणार आणि एसचे लंब 7 वरती येणार. मग यांची वजाबाकी करून म्हणजे परत मगाच्या 7 वजा 4. यापैकी कुणाला X1 आणि कुणाला X2 म्हणणार तू? 7ला X2 म्हणणार आणि 4ला X1. म्हणजे आता आपल्याला या 2 रेषाखंडाच्या लांबी काढता येतात. या किमती पायथागोरसच्या प्रमेयामध्ये ठेवून बघा काटकोन त्रिकोण कसा उपयुक्त आहे आणि पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग कसा करायचा त्याच्या सर्व पायऱ्या समजून घेतल्या. आणि या 2 बिंदूंचे निर्देशक अनुक्रमे X1 Y1 व X2 Y2 असे गृहीत धरून पायथागोरसच्या प्रमेयाचे उपयोजन केले असता अंतराचे सूत्र तयार झाले. या किमती पायथागोरसच्या प्रमेयामध्ये वापरून कॅल्क्युलेशन केले तुम्ही म्हणून बरोबर. उत्तर काढलं. कोण सांगेल उत्तर? बरोबर आहे. आता इथे कर्ण म्हणजेच कोणती बाजू घेतली आपण? तिन्ही. बरोबर आहे. त्यांनी काय लिहिलंय? 15 वजा 8 म्हणजेच काय येईल इथे? अधिक 7 वजा 4. DM काढायचं असेल तर त्यांनी काय काढलं? वर्गमुळात 58. म्हणजे आपल्याला या बाजूचंही वर्गमूळ घ्यावं लागेल. म्हणजेच हे जे सूत्र तयार केले आपण यालाच आपण म्हणतो अंतराचे सूत्र. मी जो नकाशा घेतला आहे या नकाशाचं प्रमाण आहे 1 सेंटीमीटर बरोबर 160 किलोमीटर. आता हे प्रमाण घेऊन प्रत्यक्ष अंतर किती आहे कसं काढता येईल? आपण जे अंतर काढलं आहे आणि ते 1 सेमी बरोबर 160 किमी आहे, त्याचा गुणाकार म्हणजे 160 गुणिले आपण जे अंतर काढले त्यांचा गुणाकार करायचा. म्हणजे आपण काढलेलं अंतर हे पण सेमीमध्येच आहे. 160 गुणिले 160 गुणिले गुणिले वर्गमुळात 58 वर्गमुळात 58 हे प्रत्यक्ष अंतर येईल बरोबर. पण वर्गमुळात 58चा गुणाकार करण्यासाठी तुम्ही भागाकार पद्धतीने वर्गमुळात 58ची किंमत काढू शकता. अंतराचे सूत्र तयार झाल्यावर आम्ही पुन्हा नकाशाकडे वळलो व मुलांनी हे अंतराचे सूत्र वापरून
मुंबई ते दिल्ली हे अंतर नकाशाचे प्रमाण लक्षात घेऊन शोधून काढले आणि याचा गुणाकार करायचा आहे आणि प्रत्यक्ष अंतर आपल्याला मिळणार आहे. गुणाकार करून प्रत्यक्ष अंतर कोणी काढलं आहे? 1217.6. म्हणजे आता आपण मुंबई ते दिल्ली यामधील प्रत्यक्ष अंतर शोधून काढलं. किती आले ते? 1217.6 किलोमीटर.